किती चार्जिंग आहे? 99. आमची पण आता काढ बघ फोटो. आता फोटो काढताना बंदच जात आता. ते येणार नाही मेळा काढू. फेकून दे फोन तुझं. स्क्रू पडाल ना मग तुझं वाटे? आमचं बंद. गोळीचं स्क्रू पडाल ना वाटे? पडलो. स्क्रू पडलो? हडेचं नट बोल्ट. नक्की स्क्रू पडलेलो आम्ही आणतो. दाबले डिस्कनेक्ट होतात काय कळणार ना. कुठे रे? अरे त्यापेक्षा टायमर लावून सेल्फी काढ. चल गेलो. मग घेता ना तू बघू नाही कनेक्ट बिनेक्ट करून. कनेक्ट करतो. तरी सांगितलं सेल्फी बसत होती. मॅड केला दुकानमध्ये. होय. अरे जरा धीर धर. हां. खटाखटा बटना काय मारतो. यो पाऊच किती नाच इथं. राहुल एअरबड्स फिंगर दे मला पाऊस राहुल. बोटा कापून याच्यात इथं रे. बोटायची घालते नको गेमांची बोट होती. होती गेमांची बोट. बोटा अंगठे कापून ठेवल्या ना. गणेश इकडे ठेव. फिंगर स्लीव्स म्हणतो. गेमिंग फिंगर्स. ओके बाय हो मोठे गेमर नाही. भाई तू कमेडा येणार आहे करू. तू पाऊच बसता पैसे ठेव. कोणी अनप्लेअर केला शेअर करून आता. फेअर केलेला घराकडे तरीच त्याने बसला होता. हां आणि मेडा या चालू. फुलावला क्वेश्चन मारून घेतलं. गोय बनत झालं रे एक दिलं मोबाईल. तुझा कपाळ हँग झाला नवीन इल्यानंतर बुरावलं. हँग झालं मोबाईल. थांब गो हँग झालं. सांगता येते का तू बुरावला म्हणत तुझं वागता. त्याला घालून गावडं बुरावलं. काय झाला बघूया सेल्फी नाही बसल्या दीदी मारते. काय मला मग सांग नको. मी तू माझ्याकडे फोन दे मी तुला करून देतो. सांगू जरा. पाठची लाईट चालू कर. मला 500 रुपये देऊ. अगो आकारता मी लोक. पाठची लाईट चालू केलं. हां पाठची लाईट. काय तिचं पडलो वाटते. अरे नाही सांगते मी सांगते ते खरं गावड्या वाडी. माझ्याकडे दे मेडा. कनेक्ट जाता गो तो कनेक्ट झाला. गाडवा. तुझं नाव दिसता? देऊ वाजवून. नाव दिसतं मग कनेक्ट झालं डिस्कनेक्ट झालं. थांब जरा. चालू केलं. अजून तुझ्याकडे कनेक्ट झालं की काय घड्याळ. डिस्कनेक्ट कसं दिसलं आता? डिस्कनेक्ट फेकून दे म्हणून तुका सांगितलं होतं. मी 250 रुपयाचं हाडलं. मी 250 रुपयाचं हाडलं. तुमचं केलं सो सेल्फी स्टँड आमच्याकडे गेलो. आमचं बघ मध्ये कोणत्या दुसऱ्याच्या मोबाईलला कनेक्ट झालो असतो. कसलो भारी आहे बघ. तो माझा अरे मेडा जीव वाजवून देऊ काय अरे त्याच्यात ब्ल्यू टिक आहे त्याच्यावर टिक करूच असता मेंटल. आता मी दाखवतोय. हा कर फोटो कॅमेरा चालू कर. इला नाही गो आमच्या ह्याच्यातनं कनेक्ट करून काढलं. सांगताय काय 250 रुपये घेतले आणि आमका बडाई मारून दाखवतो का आला म्हणून बडाई मारूची नसता. नाही गो समती लाईट बंद जाते. लाईट बंद जाते. थांब दीड मी करतो. हाडे हाड ते काय देऊ नको. आधी तो फोन पळवून नेलो होतो आम्ही. हो नाही तो सोन्याचो ना फोन. अरे चंद्र डिस्कनेक्ट झाला ना काढ. तो मोड सुपर मोड चालू. सुपर मोड चालू आहे फोनात त्याच्या. मोठो टेक्नोचं 500 रुपयाचा फोन घेतला. पावर बूस्ट चालू ठेवलं. या त्याच्या पुढचा टेक्नो 9 इन्फिनिक्स. हा इन्फिनिक्स. तुमचे छोटे माझ्या मोठं आला. गणेश होती मोठी पुती एकाला मोठी एकाला. तुमची मागे मी 250 रुपयाचं हाडलं. तुमचं 150 रुपयाचं. आमचं 150 रुपयाचंच बरं वा. 250 रुपयाचं काही कामाचं नाही. तरी सांगेल बसा होता आता बंदच झाला. तरी सांगेल बसला दुकानावर बसला. त्याच्यावर फोटो काढले त्यामुळे बंदच झाला सिस्टम. काय हा फक्त फोटो क्लिक झाला नाही. खोको हात न लायता गोल येता बघा. मला खोको नको काळो काळो कसं ब्लॅक काळो आहे ना खोको. मोबाईल आड तरी पागल आहे का तू? तुझं कनेक्ट कर ना. पागल आहे का त्याच्या पुढचं रे. बघा आमका कसं चिडवतो. तुमचे सेल्फी स्टिक छोटा. आता मग गाई सांगितली तुमचे सेल्फी स्टिक छोटा माझा सेल्फी स्टिक मोठा. तुझी आपली तू बदलतो ते गावता दुसरी. मी 250 रुपये हाडलं. तुम्ही 150 रुपये घेतला. हे गावतो बटना उघडलेलं या झाला चालू आ. बरोबर नाही तनी तरी दाबले बंद केलं तर बंद जात आहे आपोआप. खोलून बघलं खोलून खोल जसे कचर करायला खोलू बस ची थडी दे. हा दासा बघताला सर मोबाईल काय बघता खोलू.
टेक्नॉलॉजी वापरतात काय काय असतात मेकॅनिझम. सेल हा का बोललो गर्दी आहे. खरंच जीभ लावची पाणी असता. आहे तोंडात त्याचे पाणी पिऊ गोळी कशी आहे हो खरंच जीभ लाय. पण मॅडम असा हो यांच्या स्वस्त रिमोट नसेल. लाइटिंगच्या त्यांचे रिमोट कंट्रोल गावडेली हा कॅमेरा क्वालिटी बरी नाही म्हणजे का कितके काळा दिसतंय बघ. काय द्यायच्या नाही गावडीची गाव नाही धुळकट येतात बघ फोटो. काय करताय क्लिअर सेल घटलाय तू गावडे आलं सगळं लपलपता मेल्या. बघ माकड कसं दिसतंय ना उपोय गोळा पांढरा आहे काळा. फोटो काढलेला आयफोन 14. आयफोन 40 प्लस आयफोन 14 सस्ता आयफोन. सस्ता आयफोन. बरी आहे ते लोका घालून ठेवले 100. ह्या सेल बसता कव्हर वरचा गो अरे काय गावडा तुझ्या मोबाईलला फालतू काय आलं? कितका वेळ ब्लूटूथ चालू जाता. हा अडे प्रॉब्लेम दाबून धर. अडे प्रॉब्लेम नाही अडे प्रॉब्लेम नाही बाई आपण काढून टाकायला काढलं तुझ्या डोक्यात प्रॉब्लेम आहे गावडे. तुझ्या डोक्यासारखे तर मेंदू सारखे तुझ्या गंजले ते सेल. त्याच्यात कागद घालून बघ. सेल दाबल्यावर चलता ना त्याच्यात कागद झाला घाल. आता. हा काहीतरी कागदाची गोळी नाही बदलून घे तुला काय विचार आधी ते का पट्टी बदलून पैसे दिल्याने कागद जुगाड कमी करतो. पडलं. करतो पैसे का मॅड झालं. हे तो मोठं नको हे मी आडा हडे दाखवते. नाही पावायचं नाही मोठं झालं तो नाही नको. जरा सोकापे कधी म्हणतो स्ट्रॉंग म्हणते. एका वार गेलं सेल परत ह्या जाऊ होई. सेल फक्त दाबान जाऊ होई ना. पण परत बटन नाही लागावं या ते का इतके पैसे देऊन जुगाडू जिंदगी गावडे जगासारखी नाही. आता बटन नाही लावत हा दाबला. लॉक. वाह टेक्नॉलॉजी मोबाईल काय तांदऱ्याव. टेप मार दे का पट्टी अरे किती पडतं मी सांगतोय तर आज जाऊन चेंज कर बरोबर कारण गावडे इतक्या महागाईचे असं मला वाटतं की हा उलटा लागलेला. असं मला कशा वाटतं की हा उलटा लागलेला. बुडून दाखवून आवडायला मोडून टाकते. उद्घाटन झाल्यानंतर ए तुझ्या मशीन काढले रे. दिवस तो कपडे सुकत नाहीत म्हणजे बघा काय झालं नवीन इथं मोडून टाकलं. उसेल थंड लागतो लो असं काय गावडं असतं. करून मी तर चालू. अगो ती त्यासाठी का सेल तो होल दिसणार तुला द्यायचं अगो त्याकडे करतो थांब, comment कर. मस्त खाणं. अरे काम गेला नंतर कागद कमी करतो येतो मोठं काय गेलं येतो बाहेर जायचं कागद कमी नाही म्हणून तर लागणार हो जात सांगते तोंडात नाही गं बस. हा कमी कर चित्र गोल असतो काढ कैची आहे अरे घाबरव. हे लागला हे मेळा बरोबर. लागला तुला डोक्याचं कनेक्शन. अरे देवा. उचल हा. कोणता घे म्हणून टाकते परत मोडल्याशिवाय बघा तार लागत. जोडल्याशिवाय नाही माका गावडं नाही मारून दाखवत. जायचं ना गटर हे लागला मॅडम बघ पूर्ण व्यवस्थित नाही थांब जरा. नवीन लिपस्टिकची वाट नाही. चालू कर तुझ्या डोक्याचे स्क्रू काढायला का जोड गावडे तर अक्कल येते. हा, चालू झालं. गावड्याचे गेम काय हे गावडे फिंगर प्रिंट बघूया. स्लीव्ह. स्मूथ चालतो स्मूथ चालतो मोबाईल एकदम पोटात घातलंय. हे आवळ्या बरोबर बरे आहेत खटक खटक हो आवय बरं आवय असं Smooth कोण चालतं, वापरतात? मस्त चालतं एकदम. खट, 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 खट. अभ्यासात इतक्या डोक्याला आहे अभ्यासाचं सामान वाई विकत घे या. झालो 12 झाला संपला 12वी झाला नाही परीक्षा अजून जाऊ नये 12वी झाला म्हणे सोपला. मी आता ह्या उडवून घे आणि डबा माका देऊन टाक मस्तपैकी सुटे पैसे ठेवते. ये बस येते बुतू हा बर्ड्स ठेव बस बी काय केलं. काय किशात हा ती किती मराठा. बघूया बर्ड्स वाह हा बर्ड्स आयफोनचे बरं आयफोनचा हे आयफोनचे वर्ड्स. मोडून टाकते रे तासून काय इलं ते बटन दाबता बघ जोरात कसला मोठं सावकार
मारून देईन तुम्हाला. काय करू द्यायला मी काय करू कवर बदल दादी मस्त काढतो नंतर कवर ते घालते. आयफोन मध्ये आयफोनचा लोगो बिगो असं यार होतं इन्फिनिक्सचा फोन आहे आणि आयफोनचा लोगो. हाय साब काय मरत आयफोनच्या मालकाच्या घरात 5 रुपयाची नोट. करता बघ्या ना. बस कर ना आता. खुर्ची आमची का व्हायरल करतोय का? खुर्चीची गर्लफ्रेंडचा मेसेज लोक आवडत वरती हिवो हार्ट हार्ट आरू पंधरे आरू आरू लिहिलेलं होतं मला वाचूक नाही राधा गर्लफ्रेंड राधिका नाही नाही काय नाव सांगलेलं ना निधू हा काय केलंय पण आयफोन फुटलो आयफोन डिस्प्ले गेलो. हा ही ना टेका होई खाली आयफोन मध्ये फोटो काढतात. गावड्याचा आयफोन नाही गो टाइमच गाव ना टाइम तो बोललास मम्मी वाजू उठ फोन ते का तो लावणार येसा. गेल्या 12वीच्या वर्षा मग चार्जिंग करतो